भाताचे सांडगे मस्त असे कुरकुरीत खुसखुशीत होतात। तोंडी लावणीसाठी हे सांडगे खूप अप्रतिम लागतात, नक्की ट्राय करून बघा। नमस्कार, मी मधुरा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण भाताचे सांडगे कसे बनवायचे ते बघतोय। खूप झटपट प्रकार आहे हा आणि कधी तोंडी लावणीसाठी आपण पापड तळतो किंवा कुरडई तळतो, तर त्याऐवजी हे सांडगे खूप अप्रतिम लागतात, मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात। तर इथे 2 कप भात आहे माझ्याकडे। इथे शिळा भात तुम्ही वापरला तरी चालेल। शक्यतो जो भात थोडासा भाताला चिकटपणा असतो तो वापरायचा, म्हणजे तो छान एकजीव होतो। कोरडा भात वापरायचा नाही, कोलमचा वगैरे जो बनतो, इंद्रायणी किंवा बासमती जो छान मऊ शिजतो असा भात इथे वापरायचा। तर शिजलेल्या भातामध्ये आपण लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालतोय। 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या, जिरं 1 चमचाभर, मीठ चवीपुरतं, अगदी चिमूटभर खायचा सोडा, म्हणजे मग सांडगे आपले छान खुलतात, हलके होतात, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर। आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं मिश्रण। चला तर मग हे मिश्रण व्यवस्थित एकजीव झालंय। कमीत कमी एक 7 ते 8 मिनिट तरी छान हे मळून घेतलं पाहिजे। आता याचे सांडगे पाडूयात। तर एक प्लेट घ्यायची, थाळा घ्यायचा आणि यामध्ये आपण हे सांडगे बनवून घेऊ शकतो। जस्ट आपण नेहमीचे सांडगे पाडतो तसेच पाडायचे। तुम्हाला हवे त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता। खूप बारीक नाही घालायचे, कारण हे ड्राय झालं की पुन्हा तेवढे श्रिंक होतात, बारीक होतात, त्यामुळे थोडेसे आकाराला मोठे ठेवायचे। चला तर मग इथे सांडगे पाडून तयार आहेत। तर हे सांडगे आता कडकडीत उन्हामध्ये कमीत कमी एक 2 ते 3 दिवस तरी छान व्यवस्थित सुकवून घ्यायचे। याच्यातला जो ओलसरपणा आहे तो पूर्ण निघाला पाहिजे आणि मस्त असे कुरकुरीत किंवा सुके हे झाले पाहिजे। नमस्कार मंडळी, मधुराज रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा। चला तर हे भाताचे सांडगे मस्तपैकी कुडूम कुरकुरीत उन्हामध्ये छान सुकवून घेतले। आता तळून बघूया। सांडगे तळण्यासाठी तेल इथे छान गरम झालंय। इथे सांड्यामध्ये घालते काही सांडगे, म्हणजे मग तेल उडणार नाही अंगावर। आणि सोडून छान फुलतात हे मस्त। तुम्ही बघू शकाल की ते छान पॉपकॉर्न सारखे फुलून येतात। मला स्वतःला प्रचंड आवडतात हे। हे काढून घेऊया। मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी मसाले Amazonवरून ऑर्डर करा। मसाले कसे ऑर्डर करायचे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। मसाले ऑर्डर केले की ऑर्डर नंबर madhurajrecipe@gmail.com वर कळवा आणि जिंका भरघोस बक्षीस। भाताचे सांडगे जबरदस्त दिसतात। तोंड लावलेला पापड, लोणचं, कुरडई खाऊन कंटाळा आला असेल तर हे सांडगे तळायचे आणि खायचे। खूप छान हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याची चव खूप छान होतं। तर मेन म्हणजे खूप छान खुसखुशीत होतं। नक्की बनवून बघा। बनवून पाहिले तर लिंक कॉपी करून मित्रमैत्रिणींवर शेअर करायला विसरू नका। सबस्क्राइब करायला विसरू नका। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद। पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा कुडूम रेसिपीवर। तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा।